कॅम्प कौलारू परिसरात अतिक्रमणाविरोधात महिलांचा आवाज, आयुक्तांकडे निवेदन। कॅम्प कौलारू सर्जेपुरा येथील तक्षशिला विहार समाज मंदिर समोरील सुमारे 2000 स्क्वेअर फूट मोकळ्या जागेवर सुरू असलेल्या कथित अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामाविरोधात परिसरातील महिलांनी आज अहिल्यानगर महानगरपालिका आयुक्तांची भेट घेऊन निवेदन सादर केले। या बांधकामावर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली। निवेदनात म्हटले आहे की 3 व्यक्तींकडून कोणतीही अधिकृत परवानगी न घेता बांधकाम सुरू करण्यात आले आहे। सार्वजनिक वापरासाठी असलेल्या जागेवर असे अनधिकृत बांधकाम उभारणे कायद्याच्या विरोधात असून सदर बांधकाम तात्काळ थांबवून कारवाई करण्यात यावी अशी मागणी महिलांनी केली। महिलांच्या प्रतिनिधी मंडळाने प्रशासनाला इशारा दिला आहे की संबंधित अतिक्रमणावर तातडीने कारवाई न झाल्यास पुढील काळात आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल। परिसरातील नागरिकांमध्येही या प्रकारामुळे प्रचंड नाराजी व्यक्त होत असून मोकळ्या सार्वजनिक जागेचे संरक्षण करणे आवश्यक असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले। महानगरपालिका प्रशासनाकडून पुढील कार्यवाहीची प्रतीक्षा नागरिकांमध्ये लागली आहे। प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर।